आपल्याला ही लढाई जिंकायची आहे, त्यामुळे कोणीही आत्महत्या करू नये, मनोज जरंगे पाटील यांनी सांगितलेलं आहे. डॉक्टरांनी रात्री सांगितलंय की आज तपासणी करायची, उद्या सुट्टी करायची, उद्या 10 वाजता अंतरवालीकडे रवाना होणार, पुढच्या दौऱ्याची तयारी सुरू आहे, शिष्टमंडळ काय करते बघू, नाहीतर पुढची भूमिका जाहीर करू. अजित पवारांनी अमित शहा यांची भेट कशासाठी घेतली याची अधिकृत माहिती नाही आहे. मराठा आरक्षणासाठी घेतली की त्यांच्या कामासाठी घेतली हा त्यांचा प्रश्न आहे. आरक्षणासाठी घेतली असेल तर चांगली गोष्ट आहे, आरक्षणाबाबत चर्चा झाली असावी अशी आशा व्यक्त करू. आपल्याला ही लढाई जिंकायची आहे, त्यामुळे कोणी आत्महत्या करू नये असे आवाहन मनोज जरंगे पाटील यांनी केले आहे. डॉक्टरांनी रात्रीच सांगितलंय की आज तपासण्या करायच्यात आणि उद्या 10 वाजता सुट्टी करायची, त्यामुळे आज तपासण्या झाल्याच्यानंतर काय रिपोर्ट येतो ते बघू आणि उद्या मात्र त्यांना फिक्स सांगितलं की उद्या सुट्टी करा म्हणून, कारण पुढं 15 तारखेपासून राज्यभर पुन्हा मराठा समाजाच्या गाठीभेटीसाठी जायचं. आज तपासणी होतील आणि उद्या 10 वाजेपर्यंत सुट्टी होईल, 100% होणार. आंतरवाली इकडं उद्या जाणार आहे पुढच्या दौऱ्याची तयारीसाठी. शिष्टमंडळाचं काही शिष्टमंडळात जी आलेली होती त्यावेळेस ते सह्याच करत नाही, त्यात असं काहीतरी तर काय त्यांच्याबद्दल काही कळालं स्टेटस नाही ते आम्हाला पण नाही कळालं आणखी, परंतु आपण काल सांगितलं आहे त्यांना, बघूयात आता काय करतात आज किंवा उद्या का होईना, येत आहेत का कसे नसता पुढची भूमिका करू जाईल, मग त्याला नाविलाच होईल आमचा सुद्धा. जर तुमच्या उपोषणाच्या काळामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दिल्लीला गेले होते, त्यावेळेस तुम्ही म्हणले होते की मोदी साहेबांना ते सांगितले असावेत, नंतर म्हणाले की तुम्ही सांगितलं नसतील वगैरे वगैरे या गोष्टी झाल्या. काल उपमुख्यमंत्री अजित पवार हे दिल्लीवर होते आणि अमित शहा यांची त्यांनी भेट घेतलेली आहे, आता कशासाठी घेतली हे आपल्याला अधिकृत माहिती नाही आम्हाला, परंतु आता मराठा आरक्षणासाठी घेतली, त्यांच्या वैयक्तिक काही कामासाठी घेतली ती त्यांचा विषय. आता पण मराठा आरक्षणासाठी जर घेतली असं तर चांगला विषय, पण सरसकट मराठ्यांना महाराष्ट्रातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या बाबत चर्चा झालेली असावी अशी आशा करू आणि तसंच होईल. जर घडलं असेल तर विषय झाला असेल तर त्यांचं व्यक्तिगत असेल तर आम्हाला नाही पडायचं त्याच्यामध्ये. त्यांनी मुद्दा अमित शहांसमोर मांडला पाहिजे होता का? मग का नाही मांडायला पाहिजे, कारण इथं मराठ्यांच्या सामान्य मराठ्यांच्या पोरांचा जीवनाचा विषय, मग यावेळेस नाही मांडायचा आणि कधी मांडायचा. आता तर मांडला पाहिजे ही मराठ्यांची अपेक्षा, परंतु त्यांची अपेक्षा काय त्यांना माहीत ना मांडायचं आहे की नाही मांडायचं, कारण कितपत मराठ्यांकडून बोलायचं हा सरकारचा विषय. याचबरोबर आम्ही पुन्हा महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला एक आव्हान करतो की आपल्याला खूप मोठी ही लढाई जिंकायची, मराठा समाजाला न्याय मिळवून द्यायचा, त्यामुळं कोणत्याही बांधवानं आत्महत्या करू नका. तुम्हाला बार बार मी हात जोडून सांगितलं की जीवन संपून आपल्या मराठ्यांना न्याय मिळणार नाही, तुम्ही जिवंत राहूनच लढा आणि तुमच्या डोळ्या देखता आपल्या गोरगरीब मराठ्यांच्या पोरांना आणि समाजाला न्याय देण्यासाठी लढा, कोणीही आत्महत्या करू नका. ही पुन्हा एकदा मी तुम्हाला आजही विनंती करतो की कुणी आत्महत्या करू नका. आंदोलनाची 24 डिसेंबरच्या नंतर होणाऱ्या आंदोलनाची तयारी करा, कारण आपल्याला शांततेत आंदोलन करायचंय. ब्युरो रिपोर्ट SPN मराठी.